मित्रांनो, मी एक स्वप्न पाहिलं. हे पुस्तक माझ्यासारख्या अशा असंख्य युवकांचं, ज्या युवकांना वाटतं की मला काहीतरी करायची इच्छा आहे, जे काहीतरी स्वप्न बघतात, त्या युवकांसाठी हे लिहिलेलं पुस्तक होतं. याच्यामध्ये 1%ही, अर्धा टक्काही काल्पनिक गोष्टी नाही आहे. जे आहे ते सर्व खरं आहे. मला असं वाटतं की प्रत्येक माणूस, ह्या पृथ्वीतल्या प्रत्येक माणूस काहीतरी इच्छा आपल्या मनात ठेवत असतो, काहीतरी स्वप्न बघत असतो, काहीतरी आकांक्षा मनात बाळगत असतात. पण क्वचित काही लोक असतात की ज्यांच्या मनात, ज्यांच्या हृदयात ती उर्मी असते आणि स्वप्नांचा पाठलाग करून ते स्वप्नाचं जीवन जगत असतात. हे जे स्वप्न जे माझ्या आईने बघितलं होतं माझ्यासाठी, आणि जे स्वप्न आज आम्ही जगत आहोत, एक IAS अधिकारीची पोस्ट म्हणून म्हणा, किंवा समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून ह्या पोस्टवर बसल्यावरती काम करताना म्हणा, याची सुरुवात जी झाली मित्रांनो, ती धुळे जिल्ह्यातील आदिवासी पट्ट्यातील खानदेशातल्या सामोड्या गावात. जन्माच्या पूर्वी जेव्हा मी आईच्या गर्भात होतो 3 महिन्याचा, त्यावेळी माझ्या वडिलांचा देहांत झाला. आणि मला असं वाटतं की प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काहीतरी समस्या असतात, अडचणी असतात, चॅलेंजेस असतात. फक्त माझ्या बाबतीमध्ये माझ्या अडचणी ह्या माझ्या जन्माच्या आधी सुरू झाल्या. त्यावेळची गरिबीची परिस्थिती एवढी वाईट होती की वडील वारले, पण वडिलांचा फोटो काढायला सुद्धा कोणाकडे पैसे नव्हते. आणि मी आज सरकारी नोकरीतली सर्वोच्च नोकरीची म्हणतात, गव्हर्नमेंट सर्व्हिसमधली IAS झालो, पण मी माझ्या वडिलांचा फोटो बघू शकलो नाही. 3 महिन्याच्या पोटात असताना माझ्या घरामध्ये मोठा भाऊ आणि बहीण होते. अशा वेळी समाजातले काही थोर विचारवंत एकत्र आले आणि म्हटलं की या बाळाचा गर्भपात करा. घरामध्ये 2 मुलं ऑलरेडी आहेत, तिसऱ्याची गरज काय, कोण सांभाळणार. त्यावेळी आमची मावशी पुढे आली आणि म्हटली की कोणतंही बाळ जन्माला यायच्या आधी मारणं हे खूप मोठं पाप आहे. तुमच्याकडून जर सांभाळ होत नसेल तर ह्या माझ्या बहिणीला माझ्या घरी घेऊन जाते. आणि मग माझ्या भावंडांसोबत, आईसोबत आमची मोठमाय, त्याला आम्ही मोठमाय म्हणतो, ती तिच्या झोपडीमध्ये घेऊन गेली. मोठमायची लहानशी झोपडी होती उसाच्या पानांची. त्या झोपडीमध्ये माझे आजोबा, आजी, आमचे मोठमाय, काका, त्यांची 2 मुलं, आम्ही 3 भावंड आणि आई, असे 10 लोक एका झोपडीमध्ये राहत होतो. बेडरूम, बाथरूम, किचन असा काही प्रकार नव्हता. एकच झोपडी, तिथंच चूल, तिथंच पाणी पिण्याचं, तिथंच स्वयंपाक, तिथंच सर्व काही गोष्टी. तर अशा घरामध्ये माझा जन्म झाला. आणि सर्वात विशेष गोष्ट अशी होती की त्या पूर्ण समाजामध्ये एकही व्यक्ती कधी शाळेत गेला नव्हता. मला आठवतं लहानपणी जेव्हा आमच्या आजी सांगायच्या आम्हाला ह्या गोष्टी, की आई आणि मोठमाय, आमची मावशी, हे सकाळी कामाला जायच्या रोजंदारी मजुरीवरती शेतामध्ये. आणि आमची आजी घरामध्ये महूच्या फुलांपासून दारू गाळायची आणि ग्राहकांना ती पिऊ घालायची. तर संस्कार कसे असतात, माझ्यावरती पण संस्कार पडले, माझ्यावरती पण बाळकडू झाले. ज्यावेळी आई बाहेर असायची आणि आईच्या दुधासाठी मी तहानलेलो असायचो, रडायचो, त्यावेळी माझं रडण्यामुळे तिथल्या लोकांना, ग्राहकांना त्रास व्हायचा आणि त्यांच्या त्या आनंदामध्ये विरजन पडायचं. तर माझं रडणं कसं थांबावं म्हणून माझ्या तोंडात दारूचे थेंब टाकायचे, जेणेकरून हा लवकर झोपी जाईल आणि आपण आरामात दारू पिऊ शकू. अशा झोपडीमध्ये माझे बाळकडू संस्कार सुरू झाले. पण त्यावेळी बऱ्यापैकी शासनाने शिक्षणाबद्दलची मोहीम जोरात सुरू ठेवली होती, म्हणून झेडपीचे शिक्षक आमच्या घरी आले. अंगणवाडी नाही, KG नाही, प्रायमरी काहीच एज्युकेशन झालं नाही माझं, प्री प्रायमरी. 5.5-6 वर्ष माझं वय असेल. त्यांनी समजून सांगितलं की असं असं आहे, मुलाला शाळेत पाठवा, तुमच्या मुलाचं काहीतरी कल्याण होईल. आणि आईला आणि मोठमाला नेहमी वाटायचं की आपण जे दुःख उपभोगतो आहोत, दुःख म्हणण्यापेक्षा जी गरिबी उपभोगतो आहोत, ती गरिबी माझ्या मुलांनी नाही बघायला पाहिजे, त्यांनी काहीतरी करायला पाहिजे. तर मोठ्या भावाला आईने आश्रमशाळेत टाकलं आणि मला घेऊन आई गावातल्या झेडपीच्या शाळेमध्ये आली. आणि पहिल्यांदा मी माझ्या झोपडीच्या बाहेर असं कौलारू रूम असते, कौलारू भिंती असतात, कौलारू छत असतं, सिमेंटच्या भिंती हे बघितल्या. पण ते बघितल्यावर, तिथलं जग बघितल्यावर ते मला खूप अवघडल्यासारखं वाटलं आणि मी अक्षरशः रडायला लागलो, खाली लोळायला लागलो की मला शाळा शिकायची नाही. पण त्यावेळचे शिक्षक खूप प्रेमळ होते, खूप मायाळू होते. एका शिक्षकाने गरम गरम दुधाचा ग्लास आणि सुगडीची पावडर
ही घेऊन आणली आणि माझ्या मस्त डोक्यावरून हात फिरवत शांत केलं आणि म्हटलं की राजू हे घे, शांत हो. आणि सुगडीची पावडर आणि गरम दूध पिल्यावरती मला खूप छान वाटलं, खूप बरं वाटलं आणि विचार केला की घरच्यापेक्षा चांगलं इथं खायला भेटतं, आता आपण रोज शाळेत जाऊया. आणि अशी माझी शैक्षणिक सुरुवात झाली. मित्रांनो, घरामध्ये दारूचा व्यवसाय होता, माऊची दारू गाळली जायची, लाईट नव्हती, बाकीच्या सुविधा नव्हत्या. पण एक मनामध्ये एक इच्छा होती, आकांक्षा होती की आपण अभ्यास करायचा. कोणासाठी करायचा, कशासाठी करायचं ते माहिती नव्हतं, फक्त अभ्यास करायचा. कारण का, गुरुजींना छान वाटतं म्हणून. गुरुजींनी प्रश्न विचारले, त्यांचे उत्तर दिले म्हणून अभ्यास करायचा. अभ्यास सुरू झाला. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी छान मार्क मिळत गेले. पहिला येत गेलो. चौथीची केंद्राची परीक्षा होती. संध्याकाळी 5:30-6ला त्यावेळी अंधार व्हायचा आणि ग्राहक पण त्याच वेळी जास्त यायचे. तर झोपडीच्या बाहेर ओटा होता, ओटावरती ग्राहक बसलेले असायचे आणि मी बाहेर बसून त्यांच्या साईडला हात बसून अभ्यास करत राहायचो. तर त्यावेळी एक ग्राहक म्हटला की राजू, जाऊन दुकानावरून काहीतरी फुटाणे घेऊन ये. मी त्यांना म्हटलो की माझी उद्या परीक्षा आहे, मला अभ्यास करू द्या, अंधार काही वेळात पडेल. मग ते म्हटले की नाही नाही, तू जा, थोडेसे फुटाणे पाहिजे आहेत, घेऊन ये लवकर. पळत पळत दुकानात गेलो, त्यांचे फुटाणे आणून दिले. मग दुसरा ग्राहक म्हटला की मला एक बिडी आणि शेंगदाणे आणून दे. मग रडूच आलं की असं जर मी दिवसभर करत राहिलो तर अभ्यास कधी करायचा. मग त्यांना म्हटलं की नाही, आता मी जाणार नाही, मला अभ्यास करायचा आहे. लहान वय असेल 10-12 वर्षाचं. मग तो माणूस म्हटला की जा, शिकवून ये, तो काहीतरी काम कर. आयराणी भाषेमध्ये बोलला तो माणूस की काहीतरी काम कर, तू शिकीसन काय मोठा वशी, डॉक्टर कलेक्टर काय वशी तू शिकीसन, भिलना पोऱ्याशे, शेवट दारूच गाळशी, कामच करशी. ते शब्द ऐकून तो म्हटला की तू भिलाचा मुलगा आहेस, शिकून काय मोठा डॉक्टर कलेक्टर होणार आहेस, काम कर काहीतरी. ते शब्द ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू आले आणि ते शब्द माझ्या आईने ऐकले. जवळ बोलवलं. आईने मला कळवटलं आणि म्हटलं की मना बी पोऱ्या एक दिन डॉक्टर कलेक्टर होईल, म्हणजे माझाही मुलगा एक दिवस डॉक्टर कलेक्टर होणार. आणि मित्रांनो, नियतीचा भाग म्हणा की आईचे आशीर्वाद म्हणा, मी MBBS होऊन डॉक्टर पण झालो आणि IAS होऊन कलेक्टर पण झालो. माझं प्राथमिक शिक्षण गावात झालं 5वीपर्यंत. 5वीला आमच्या शिक्षकांनी, ज्यांच्याबद्दल खूप आदर आहे, कारण ज्यावेळी घरामध्ये कोणत्याही व्यक्तीला कळत नव्हतं की शिक्षण काय असतं, कोणत्याही व्यक्तीला एक शब्द वाचता येत नव्हता, त्यावेळी हे शिक्षक माझ्या डोळ्यातील काजळ बनले. त्यांनी ज्ञानाची मला ओस दाखवली. त्या शिक्षकांनी माझा नवोदयचा फॉर्म भरला. त्यांनीच मला शिकवलं. त्यावेळी ट्युशन वगैरे काही प्रकार नव्हता, सर्व काही ज्ञानाचं दान व्हायचं बिना पैसे घेता. त्यांनी फॉर्म भरला, त्यांनी शिकवलं, त्यांनी स्वतःचे पैसे खर्च करून मला परीक्षेला घेऊन गेले. परीक्षा पास झालो तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये सातपुडाच्या पायथ्याशी अक्कलकुव्याच्या ठिकाणी आमची नवोदय विद्यालय आहे, तिथं माझा प्रवेश झाला. 6वी ते 12वी नवोदय विद्यालयामधून माझं फ्रीमध्ये शिक्षण झालं. 10वीला गणित आणि विज्ञानमध्ये 95% मार्क होते, 12वीला 90% मार्क होते आणि MBBSच्या मेडिकल एंट्रन्सला 2006 साली 200 पैकी मला 194 गुण होते. मी ह्यासाठी सांगतो आहे की मी किती हुशार होतो म्हणून नाही, मी ह्यासाठी सांगतो आहे की एवढे सर्व गुण जे मिळाले ते आजपर्यंत माझ्या पूर्ण गावातल्या कोणालाही माहिती नाही आहे. कारण आमचे लोक विचारायचे की तू पास झाला ना, बसण्यासाठी ती खूप मोठी गोष्ट होती. मार्क विचारणारं कोणी नव्हतं, पाठीवर कौतुकाची थाप देणारं कोणी नव्हतं. पण वाटायचं मला की जर माझ्या डोक्यामध्ये, माझ्या ज्या 2 खांद्यामध्ये हे डोकं दिलेलं आहे ते सर्व लोकांमध्ये आहे, त्यांचं तेवढ्याच मेंदूचं वजन आहे, जर त्यांच्या मेंदूच्या वजनाचा वापर करून ते चांगले मार्क्स मिळू शकतात तर माझ्यात काही कमी आहे. तर मी इतर कोणाला खुश करण्यासाठी किंवा माझ्या आईला काय वाटेल, माझ्या समाजातल्या लोकांना काय वाटेल, नातेवाईकांना काय वाटेल, ह्यासाठी नाही तर स्वतःला सिद्ध करण्यासाठी, एक विद्यार्थी म्हणून, विद्याचं अर्जन करते म्हणून मी कोणत्याही गोष्टीमध्ये कमी पडायला नको. माझं ॲडमिशन MBBSचं ओपन मेरिट थ्रू झालं. महाराष्ट्र सर्वात नामांकित मेडिकल कॉलेज, मुंबईची सेट GS मेडिकल कॉलेज, KM हॉस्पिटल परेल, त्या ठिकाणी फर्स्ट इयर टू फायनल इयर डिस्टिंक्शन गुण मिळत गेले. कॉलेजमध्ये असताना मुंबईला मी 6 वर्ष राहिलो, पण असं
बांद्रा, जुहू चौपाटी, गिरगाव चौपाटी कधीच फिरलो नाही, कधी मूवी बघितली नाही. पैसेही नव्हते, 2 वेळी जेवण करायचो, सकाळी नाश्त्याला पैसे नसायचे, दुपारी आणि संध्याकाळी 2 वेळी जेवण करायचो आणि ती सवय आता पण आहे. ब्रँडेड शूज, मोबाईल्स ह्या बाकीच्या गोष्टी दूरच्या. मी तुम्हाला कॉलेजचा पहिल्या दिवशीचा प्रसंग सांगतो. जसं मुन्नाभाई MBBSचं कॉलेज होतं असं अशाच पद्धतीने स्टेअर्समध्ये, तशी आमची कॉलेज 180 मुलांची बॅच होती. पहिल्या दिवशी कॉलेजचा फक्त मी हॉल बघत बघत मला उशीर झाला. सर्व मुलं बसलेले होते. ऑब्व्हियसली सर्व मुलं मुली म्हटले तर पूर्ण मुंबईतले पुण्यातले सर्व टॉप फॅमिलीतले आलेली मुलं. मी टी शर्ट, साधी पॅन्ट आणि स्लीपर घालून आलो होतो आणि क्लास सुरू झाला होता. आमचे लेक्चरर शिकवत होते अॅनाटॉमीचा पहिला क्लास आणि मी दरवाजातून असा आलो आणि सीडी चढायला लागलो. क्लास शांत होता पण त्या स्लीपरचा, पॅरागॉनच्या स्लीपरचा आवाज यायला लागला, फड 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 फड. आणि सर्व लोक असं बघायला लागले, हा कोण आलाय माणूस. साधं माझं अवतार, गावातून आलेलो, साधी इंग्रजी बोलता येत नव्हती तेव्हा. पण त्यांच्या डोळ्यातून जेव्हा मला जाणवलं की हे लोक काहीतरी वेगळ्याच नजरेने बघतायत. गावातून आलेला आहे, कोणतरी खेडूत आहे, कोणतरी वेडपटत दिसतोय. आणि एक शेवटची जागा खाली होती पूर्ण हॉलमध्ये. तिथं जाऊन बसलो तर शेजारचा पण थोडा अजून बाजूला सरकून गेला, कोण बसलं माझ्याजवळ येऊन. त्यावेळी खूप वाईट वाटलं. ह्या लोकांना माझ्याबद्दल एक दिवस खूप चांगलं वाटेल, अभिमान वाटेल असं काहीतरी करू. आणि मित्रांनो, टू 2011ला मला त्याच कॉलेजचा बेस्ट स्टुडंट अवॉर्ड मिळाला. टू 2011 नंतर पुढे काय करायचं नेमकं. कॉलेजची इंटर्नशिप सुरू होणार होती आणि इंटर्नशिप सुरू असताना मेडिकलचे मुलं जेवढेही असतात ते सर्व मुलं PGसाठी अप्लाय करतात, पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी. त्याची फी पण बऱ्यापैकी 7,000 ते 8,000 असते. पुस्तकांची किंमत 20,000 ते 30,000 असते आणि एक्झामची जी क्लासची फी पण खूप महाग असते. तर अशा वेळी नेमकं काय करायचं हा मनात डोक्यात प्रश्न होता. आणि 2011 साली त्यावेळी UPSCचा पॅटर्न चेंज झाला होता. फर्स्ट टाइम CSAT नावाचा एक पेपर UPSCने इंट्रोड्यूस केला. तर त्यावेळी माझा एक मित्र सिनियर होता, त्याच्याकडे 2 फॉर्म आले होते UPSCचे. आणि तो म्हटला की राजेंद्र माझ्याकडे एक्स्ट्रा फॉर्म आहे. म्हटलं, विचारलं की फॉर्मची किंमत किती. तो बोला 20 रुपये. म्हटलं ठीक आहे, फॉर्मची किंमत 20 रुपये होती म्हणून फॉर्म भरला आणि 2 महिन्याचा अभ्यास केला. UPSCबद्दल बऱ्याचशा लोकांच्या खूप वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत. 7 ते 8 लाख विद्यार्थी पूर्ण भारतातून ग्रॅज्युएट झालेले विद्यार्थी एक्झाम देत असतात आणि जवळपास 150 ते 160-180 मुलांची IAS म्हणून निवड होते पूर्ण भारतामध्ये आणि त्यापैकी 7 ते 8 मुलं महाराष्ट्रात दरवर्षी येत असतात. परीक्षा दिली, परीक्षाबद्दल मला काही माहिती नव्हतं. पण आता एक्झामचा फॉर्म भरलेला आहे 20 रुपयाचं, आपण एक्झाम देऊया. ऑनलाईन गेलो, चेक केलं, सिलेबस काय समजून घेतला, मागचे क्वेश्चन पेपर बघितले, अभ्यास सुरू केला. 8 घंटे मेडिकलचं काम, 8 घंटे अभ्यास. आणि 21 मेला माझी एक्झाम होती प्रिलिमची. 2 पेपर होते, ऑब्जेक्टिव्ह एक्झाम होती. एक्झाम दिली पण माझा बेसिक पाया खूप चांगला असल्यामुळे CSATचा गणित, बुद्धिमत्ता, कॉम्प्रेन्शन, एक्झाम पास झालो. ऑक्टोबर महिन्यामध्ये मेन्सची परीक्षा असते, त्या परीक्षेला 9 पेपर होते. जवळपास 12,000 ते 13,000 विद्यार्थी बसतात. मी मेन्समध्ये 2 विषय निवडले होते, मेडिकल सायन्स आणि पॉलिटिकल सायन्स. त्याचा निकाल 2012च्या मार्चला लागला. पूर्ण भारतामध्ये मला सर्वात चांगले मार्क्स मेडिकल सायन्समध्ये मिळाले होते आणि त्यामुळे मी मेन्सही पास झालो. पण सर्वात मोठा प्रश्न हा होता की UPSCच्या इंटरव्ह्यूसाठी मिनिमम पात्रता ही असते की तुम्ही ग्रॅज्युएट पाहिजे, तुम्ही कमीत कमी बॅचलर पाहिजे. आणि MBBSमध्ये जोपर्यंत तुम्ही इंटर्नशिप पूर्ण करत नाही तुम्हाला डिग्री सर्टिफिकेट मिळत नसतं. तर मी आमच्या डीन्सला, सर्व HODना भेटून रिक्वेस्ट केली. त्यांनी माझे इंटर्नशिप कम्प्लिशन सर्टिफिकेट दिलं. 17 एप्रिलला माझा इंटरव्ह्यू झाला. मला अजून डिग्री सर्टिफिकेट मिळालं नव्हतं. इंटरव्ह्यू तब्बल 45 मिनिट्स चालला आणि एका माझा त्यांनी बॉन्डवरती ॲग्रीमेंट लिहून दिला की निकाल लागल्यानंतर 20 दिवसाच्या आत डिग्रीचं सर्टिफिकेट आणून द्यावं तरच आम्ही तुम्हाला गृहीत धरू. निकाल माझा लागला 7 मेला आणि मी पहिल्या अटेम्प्टमध्ये UPSC पास झालो होतो. 2 महिने प्रिलिम्स, 3 महिने मेन्स आणि 1 महिना इंटरव्ह्यू, ह्या 6 महिन्याचा सेल्फ स्टडीवरती अभ्यास करून ही एक्झाम पास झालो. पहिली माझी पोस्टिंग IRS मध्ये लागली, त्यानंतर परत एक्झाम दिली आणि IAS झालो. तर मित्रांनो, मला असं वाटतं ह्या सर्व जर्नी सांगायचा एकमेव उद्देश हा आहे
माणूस कोणत्या जातीमध्ये जन्म घेतला, कोणत्या समाजात घेतला, शहरातला आहे, ग्रामीण भागातला आहे, आईवडील शेतकरी आहे, मजुरी, ही बिलकुल मॅटर करत नाही. कधीच मॅटर करत नाही. तुम्ही तुमच्या मनात, तुमच्या विचारात योग्य प्रकारची ठिणगी योग्य वेळी पडणे आणि त्या ठिणगीचा ज्वालामुखी होणे, हे जर आपण करू शकलो आपल्या पूर्ण उभ्या आयुष्यामध्ये, तर आपण जी इच्छा आपण जे करतो, जेही स्वप्न बघतो, ते स्वप्न साकारलं जातं. मी लहानपणाची गोष्ट सांगून माझा टॉक संपवतो. लहानपणी पावसाचे खूप असं भरपूर दिवस होते आणि खूप पाऊस पडत होता आमच्या गावाकडे. लहानी मी साधारणतः 8-10 वर्षाचा असेल. त्यावेळी मावशीच्या झोपडीमध्ये आम्ही सर्व 10 लोक राहत होतो आणि जनरली काका, मावशी, आजोबा, आजी हे सर्व बाहेर झोपायचे. आई आणि आम्ही सर्व लहान भावंड घरात झोपायचो. पण घराबाहेर पण चिखल आणि घरामध्ये सुद्धा पूर्ण शेणाने सारवलं ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी भिंतीमधून पाणी पडत होतं, छतमधून खाली पाणी पडत होतं, बऱ्याच ठिकाणी बादल्या लावलेल्या होत्या. अशा वेळी मग सर्व घरातली शहाणी मंडळी चुलासमोर विस्तू लावून आग लावून शेकत बसले होते आणि मग त्यांचं डिस्कशन चालू होतं. आमच्या खाली फाटक्या गोदडीवरती पण फाटक्या चादरी घेऊन आम्ही झोपलो होतो. झोप लागत नव्हती कारण वरून पाऊस खूप जोरात चालू होता, विजा कडकडत होत्या. आणि अशा वेळी काका म्हटले की बघा, देवाचा किती मोठा प्रकोप आहे. जर हेच चालू राहिलं तर आपलं घर सुद्धा पाण्यामध्ये वाहून जाईल, कारण नदीच्या जवळ आमचं घर आहे, आमचं गाव आहे. तर मावशी म्हणाल्या, खरं आहे, इतका पाऊस पडतो आहे, मुसळधार पाऊस पडतो आहे. जर आपल्यासारख्या लोकांची अशी परिस्थिती असेल तर गरिबांचं काय असणार. सांगायचा मुद्दा हा आहे मित्रांनो, गरिबी ही आपल्या परिस्थितीमध्ये नसून आपल्या मानसिकतेमध्ये असते. आपण स्वतःला किती गरीब समजतो याच्यावरती आपण ठरवतो की आपण ह्या व्यक्तीपेक्षा गरीब आहोत. साधा फकीर, जैन साधू ज्याच्याकडे कपडेही नसतात, कधी गरीब नसतो, कधी डिप्रेशनमध्ये मरत नाही तो. पण एखादा बिझनेसमॅन, छोटा जरी व्यापार कोलॅप्स झाला त्याला अटॅक येऊन तो मरतो. ही मानसिकता देण्याची, आमच्याकडे भरपूर पैसा नव्हता, काही नव्हतं, पण कधी साधू आला, कोणी बाहेर भिक्षू आला तर आई नेहमी त्याला काहीतरी द्यायची. इव्हन भिक्षू काय, इव्हन गाय जरी आली तरी आई त्याच्या तोंडात भाकर घालायची. ही मानसिकता आधीपासून शिकत गेलो. म्हणून स्वावलंब जीवन कसं जगायचं, कोणाही पुढे हात न पसरवता कसं काम करायचं, हेच बाळकडू माझ्या आयुष्यात आले. खरं तर मी खूप लाजाळू आहे, खूप बोलत नाही, खूप माझे कधी कार्यक्रम पण होत नाही. पण हे नवीनजी आणि यजुवेंद्र सर यांच्या त्यांचं एक नातं म्हणा, त्यांचा आग्रह म्हणा, म्हणून आपण सर्वांसमोर मी माझी लाईफ स्टोरी शेअर केली. सर्वांनी ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद.